तुम्ही जर बाहेर चहा पीत असाल तर तुम्हालाही होऊ शकतो हा कॅन्सर. एकदा झालं असं, आमच्या एका मित्राला एक ब्लड कॅन्सर डिटेक्ट झाला होता. फर्स्ट स्टेजचा कॅन्सर असल्यामुळे आम्ही त्या भरपूर टेस्ट करून घेतल्या आणि मग आम्ही डॉक्टरांना विचारलं की याच्या होण्यामागचं कारण काय आहे. तर डॉक्टरसुद्धा आम्हाला म्हणाले की बरेचशा प्रकारचे व्यसनं असतील, सिगरेट पिणे, दारू पिणे वगैरे अशा टाईपचे त्या ठिकाणी व्यसनांमुळे होऊ शकतो. पण आमचा मित्र कुठल्याही प्रकारची दारू किंवा सिगरेट त्याला कुठलंही व्यसन नव्हतं. पण डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर आम्हाला असंही लक्षात आलं की कॅन्सर किंवा कुठलाही एखादा आजार होण्यामागं व्यसन किंवा जी कारणं आपल्याला माहीत आहेत तेवढीच कारणीभूत नसून काही अशी देखील कारणं आहेत का ती आपण त्याचा विचार देखील करत नाही. तर डॉक्टरांनी आम्हाला हे देखील सांगितलं की तुम्ही जो चहा पिता, जो बाहेर घराच्या बाहेर जो काही चहा पिता, तर त्या चहाने देखील तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो. आणि हे कसं होऊ शकतं यावर थोडासा आम्ही अभ्यास केला आणि आमच्यासमोर जी आकडेवारी आली तर ती आम्ही बघून आम्ही सुद्धा चकित झालेलो आहोत. आम्ही तात्काळ याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर कुठल्याही दुकानामध्ये, बाहेरच्या दुकानात, घराव्यतिरिक्त तुम्ही जर चहा पित असाल, तुम्ही जर आम्ही सांगतो किंवा अशा पद्धतीनं जर चहा पित असाल तर गॅरंटेड तुम्हाला देखील कॅन्सर होऊ शकतो. आणि हे आम्ही नाही तर हे IIT खरगपूर हे एक नामांकित संस्था आहे जी भारतातील गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आहे, त्यांनी देखील याच्यावर अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की या प्रकारचा चहा पिऊन होऊ शकतो कॅन्सर. तर आज आपण जाणून घेणार आहोत की घराबाहेर चहा पिल्याने नेमकं कसा कॅन्सर होऊ शकतो, आपण काय केलं पाहिजे, कसं याच्यापासून वाचलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे याविषयीची डिटेल पण संशोधनात्मक माहिती. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय संवेदनशील आहे, प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत असल्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही तर पाहात पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करणं हे देखील तुमचं कर्तव्य आहे. व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. घराबाहेर जर तुम्ही कुठल्याही टपरीवर, दुकानावर, कुठल्याही अमृततुल्य नावाच्या स्टॉलवर किंवा कुठल्याही फ्लेक्सबोर्ड असणाऱ्या स्टॉलवर चहा पित असाल तर तुमच्यासाठी ही धोक्याची घंटा, तुम्हालाही होऊ शकतो एक कॅन्सर. तर झालं असं, IIT खरगपूरमधील एका त्या ठिकाणी प्राध्यापकांच्या टीमनी बाहेर विकणाऱ्या चहांवर अभ्यास केला आणि त्या अभ्यासांती त्यांच्या लक्षात आलं की बाहेरचे चहा पिऊन होऊ शकतात कॅन्सर. पण त्यांनी त्यांच्या असं लक्षात आलं की पूर्वी जो बाहेर चहा दिला जायचा दुकानांवर तो काचेच्या ग्लासमध्ये दिला जायचा, काही वेळा कपबशीमध्ये दिला जायचा. पण झालं असं, काही कारणाने त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचे ग्लास आले. मग प्लॅस्टिकचे ग्लास त्या ठिकाणी आले पण सरकारने ते प्लॅस्टिकचे ग्लास देखील काही कारणास्तव त्या ठिकाणी बंद केले, प्लॅस्टिकवर बंदी आणली. आणि मग याचंच रूपांतर पुढे असं झालं की लोकांनी त्याच्यावर पर्याय काढला कागदी ग्लासचा. जे कागदाचे ग्लास त्या ठिकाणी येतात तर त्या कागदी ग्लासमधून आपण बऱ्याच वेळा चहा पित असतो. अगदी ब्रँडेड ठिकाणी देखील आपण कागदाच्या ग्लासने चहा पितो, कागदाच्या ग्लासने कोल्ड कॉफी पितो, कागदाच्या ग्लासमध्ये किंबहुना ज्यूस देखील पितो. आणि याच IIT खरगपूर संस्थेने अभ्यास केला आहे आणि त्यांच्या असं लक्षात आलं की कागदाच्या ग्लासमध्ये चहा किंवा कुठलंही द्रव्य पिणाऱ्या लोकांना अगदी कॅन्सरच नाही तर कॅन्सर बरोबर 10 असे प्रमुख आजार होऊ शकतात. आता नेमकं होतं काय की हा जो काय कागदाचा कप असतो, या कागदाच्या कपाच्या आतमध्ये त्याच्यामधनं चहा किंवा इतरही कोणतं लिक्विड त्याच्यामधनं लीक होऊ नये म्हणून किंवा ते त्याच्यामध्ये जसंचं तसं राहावं म्हणून एक प्लॅस्टिकचा कागद त्याला लावलेला असतो. तो एक विशिष्ट प्रकारचा थर असतो ज्यामुळे ते लीक होत नाही. आणि हा थर त्याच्यामध्ये कुठलीही गरम वस्तू आपण टाकल्यानंतर काही मिनटाच्या आतच हा थर त्या ठिकाणी विरघळला जातो आणि तो जातो तुमच्या पोटामध्ये. आणि तुम्ही म्हणाल एवढ्याशा थराने काय व्हायला लागलं, तर संस्थेने अभ्यास केल्यानुसार तुम्ही एक चहा जर पिले तर त्या चहामधून 25,000 छोटे छोटे प्लॅस्टिकचे कण तुमच्या पोटात जातात. मग उदाहरणार्थ तुम्ही जर 5 चहा दिवसाला कागदाच्या कपातून पेत असाल तर 1,25,000 मायक्रो प्लास्टिकचे कण तुमच्या पोटात जातील. आता मायक्रो प्लास्टिकचे कण म्हणजे आपल्या घरात आपण जे मीठ वापरतो त्या मिठाच्या कणापेक्षा छोटी साईज यांची असते. या प्लॅस्टिकबरोबर याच्यात अतिशय हानिकारक केमिकल देखील असतात आणि ज्यामुळे विविध प्रकारचे कॅन्सर देखील होण्याची शक्यता असते. आता हे मायक्रो प्लॅस्टिकचे कण हळूहळू तुमच्या शरीरात जमा होतात. सुरुवातीला यामुळे तुम्हाला डायरियासारखा आजार होऊ शकतो, तुमची पचन क्षमता याच्यामुळे बिघडू शकते, पोट साफ होणं कमी होऊ शकतं आणि पुढे चालून ती तुमची किडनी, लिव्हर आणि आतड्यांना देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान ठरू शकतं. संस्थेने केलेल्या अभ्यासानुसार गर्भवती स्त्रियांनी जर अशा प्रकारच्या कपातून चहाचं सेवन जर केलं तर त्यांना रक्तदाब वाढण्याचा त्रास म्हणजेच BP त्रास सुरू होतो, तसेच त्यांच्या होणाऱ्या बाळाची वाढ देखील खुंटते, तसेच त्या बाळामध्ये मानसिक आजार होण्याचं ते धोका देखील निर्माण होत असतो. या व्यतिरिक्त या प्रकारचा चहा पिल्यानंतर तुम्हाला थकवा येणं, चिडचिडापणा येणं, नैराश्य येणं,
तसेच तुमच्या याचा मेंदूवर देखील मोठ्या प्रमाणावर परिणाम याच्यामुळे होत असतो. तर असं या अभ्यासातून लक्षात आलेलं आहे. तर त्यामुळे आपण जर कुठल्या एखाद्या कागदी कपात चहा, ज्यूस, आईस्क्रीम किंवा काहीही लिक्विड पदार्थ खात असाल, तर तुम्ही तिथे जो काय कप असेल, एखादा चिनी मातीचा कप किंवा आपला मातीचा कप किंवा आपला काचेचा कप, त्या ठिकाणी त्याची मागणी करावी. अन्यथा त्या ठिकाणी तुम्ही चहा किंवा कुठले लिक्विड पिऊ नये. ते कदाचित थोडंसं खराब असलं तरी चालेल, पण हा याचे जे दुर्गामी परिणाम जे होणार आहे ते होणार नाही, आणि नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्ही जास्त काळ याच्यामुळे निरोगी राहू शकाल. तर ही होती मित्रांनो माहिती. कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.